नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी प्रियंका पवार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करीत आहे। तर आज आम्ही जाणार आहोत फिरायला। पाहू शकतात पिल्लूला, हे घालतात बूट। पिल्लू पिल्लू इकडे पाय। हाय कर, हाय। फ्लँकीस दे। हाँ बूट घातला, फ्लँकीस दे दे। चला आम्ही फिरायला जायलात मनात। हां बस बस बस, चला मग आम्ही झालेलो आहोत तयार। चला मग पुढच्या व्हिडिओला सुरुवात करू। पिलू आयला बाय कर ना। चल पिलू चल, पिलू चल। भाग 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 भाग, गाड़ी आ गई, गाड़ी आ गई, भाग भाग। हे दिसते ना, वाटते ना ट्रेनचा डब्बा आहे, पण हे ट्रेनचा डब्बा आहे, पण त्यामध्ये हॉटेल कसं तयार केलं यांनी, चला आपण पाहू। बघू शकता सेम बाहेरून ट्रेन दिसते ना, आतमध्ये पण ट्रेन सारखीच फिलिंग येते, कारण यांनी खूप छान बी आतमध्ये सजावट केली। हे आहे आसामचं मेन, जिथं जाल तिथं हे दिसणारं चिन्ह तुम्हाला। हे कामाख्या माताचं मंदिरचं चित्र आहे, हे पण आता आसाममधलंच आहे, पण मला माहीत नाही। पिलू तुला काय खायचंय? काय खायचं तुला? हां डोसा खायचा? हां पप्पाला म्हण मला डोसा खायचे, पप्पा म्हणत। आपण कुठे बसलो? ट्रेनमध्ये बसलो बघ, ट्रेनमध्ये। ट्रेन ट्रेनचं यांनी हॉटेल बनवलं, इतकं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे ना, पाहू शकता तुम्ही। या साईडनं असं दिसतं, बघू शकतात। पूर्ण असे वरतून त्यांनी फोटो लावलेले आहेत। आलेला आहे आमचा डोसा, मागवला होता आम्ही। आणि हे आहे बाहेर जायचं गेट, ते आहे वॉटर पार्क। पाहू शकतात बाहेरून पण हे असं दिसतं। असं वाटतं आतमध्ये जेवायला बसलं किंवा आपण ट्रेनमध्ये जेवायला बसला, सेम असं वाटतं, अशी फिलिंग येते, कारण आहेच ते ट्रेनचा डब्बा ना तसा। हे आम्ही जात आहे वॉटर पार्कमध्ये। मी म्हणत नाही बरं, खाली तिथं नाव दिलेले वॉटर पार्क म्हणून। पाहू शकतात पाणी, हे खूप खूप गरमी होती, पण आसाममध्ये पण खूप गरमी आहे, बाहेर पण निघावशी वाटत नाही, एवढी गरमी आहे इथं। आम्ही चाललो आहोत त्या ओटमध्ये बसायला, बघू शकता तिथं।
जास्त पिलू इकडे बघ मम्मा नाकात घेऊन पी पापा आता पी पापा पे पापा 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 पे फायनली आमची झालेली आहे शॉपिंग आणि फिरणं पण जास्त काही फिरलं नाही कारण खूप ऊन असल्यामुळं आणि गाडीवर गेला होतात ना त्यामुळे जास्तच ऊन लागत होतं म्हणून जास्त फिरला नाही. कसा वाटला व्हिडिओ माझा हा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असताना सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन बी प्रेस करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येतच राहीन. माझ्या चॅनलवर असेच प्रेम, आशीर्वाद आणि खूप खूप प्रेम द्या. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तोपर्यंत धन्यवाद.